नाशिक मध्य विधानसभा मतदारसंघ महायुतीच्या अधिकृत उमेदवार देवयानी सुहास परांदे यांचा प्रचार दौरा प्रभाग क्रमांक 23 आणि 30 मध्ये आज आयोजित करण्यात आला होता. यावेळेस तुलसीया हॉस्पिटल, हॅपी होम कॉलनी, इडन गार्डन सोसायटी, बजरंगवाडी, आनंदनगर, अक्षरधाम, नारायणनगर, हरिसंकुल, लिंगायत कॉलनी, हेमराज कॉलनी, राम सेतू, सिद्धमुनी सोसायटी, अशोका मार्गावरनं आम्रपाली, ईश्वर पॅराडाईज, व्हीआयपी बिल्डिंगच्या रोडवरून बोधलेनगर, कावेरी हिरेनगर, गणेशबाबा समाधी मंदिरच्या इथे दर्शन घेऊन अशोका मार्गाद्वारे कॅप्टन पेट्रोल पंपावरून शिवाजीवाडी, विनयनगर, शर्मा मंगल कार्यालयाच्या इथून सुचेतानगर, शिवसुरश्री कॉलनी, श्रीराम मंदिरामधून दर्शन घेऊन जॉगिंग ट्रॅककडे रवाना होऊन गीतांजली कॉलनी, महिला बँक, कमोदनगर, गजरा पार्क, संकेत बंगल्याच्या इथून बापू बंगला, सुखदेव शाळा, सिटी गार्डन, साईनाथनगर चौक, सिद्धार्थनगर, टागोरनगर, पूजा रेसिडेन्सी या ठिकाणाहून या रॅलीचं समारोप झाला. यावेळेस रॅली प्रसंगी नागरिकांनी अतिशय उत्कृष्ट प्रतिसाद दिला. ठिकठिकाणी त्यांचं स्वागत करण्यात आलं. यावेळेस सगळ्यांना त्यांनी सांगितलं की महायुतीच्या कार्यकाळामध्ये आपल्या महाराष्ट्रात युवकांसाठी, महिलांसाठी, ज्येष्ठ नागरिकांसाठी, सगळ्यांसाठी भरघोस अशी कामं झालेली आहेत. नाशिकमध्ये विधानसभेचा विचार करता भाजपच्या माध्यमातून 10 वर्षांमध्ये अतिशय उत्कृष्ट असा विकास आपल्या मतदारसंघाचा झालेला आहे. वेगवेगळ्या माध्यमातून निधीतून गोल क्लब मैदान, सावरकरांचे अभिनव भारत आणि प्रभागामधील अनेक कामं आमदार निधी मार्फत करण्यात आली आहे. परिसरातील ज्येष्ठ नागरिक बंधू भगिनी यावेळेस मोठ्या प्रमाणात रॅलीसाठी उपस्थित होते. यावेळेस देवयानी फरांदे यांनी सगळ्यांना आवाहन केलं की मतदारसंघाच्या विकासासाठी, आपल्या मतदारसंघाच्या एकजुटीसाठी आणि मतदारसंघाच्या आणि सगळ्यांना मोदीजींनी केलेल्या आव्हानाप्रमाणे आपण सगळ्यांना पुढे येऊन एकवटून 100% मतदान करून महायुतीच्या उमेदवारांना सगळ्यांनी विजय करावा असं यावेळेस त्यांनी नम्र आवाहन केलंय. प्रभाग क्रमांक 23 मध्ये आज महायुतीच्या अधिकृत उमेदवार देवयानीताई फरांदे यांची भव्य अशी रॅली आयोजित केलेली होती. नागरिकांनी अतिशय उत्स्फूर्त असा प्रतिसाद ह्या रॅलीसाठी दिलेला आहे. आपल्या सगळ्यांना माहिती आहे की महायुतीच्या कार्यकाळामध्ये आपल्या महाराष्ट्रामध्ये युवकांसाठी असेल, महिलांसाठी असेल, ज्येष्ठ नागरिकांसाठी असेल, ह्या सगळ्यांसाठी भरघोस अशी कामं झालेली आहे. आणि नाशिक मध्य विधानसभेचा विचार करता त्यांच्या माध्यमातून गेल्या 10 वर्षांमध्ये अतिशय उत्कृष्ट असा विकास आपल्या मतदारसंघाचा झालेला आहे. वेगवेगळ्या माध्यमातून त्यांनी गोल्ड क्लब असेल किंवा सावरकरांचा अभिनव भारत असेल किंवा आमच्या प्रभागातली अनेक कामं हे त्यांनी त्यांच्या निधीमधनं केलेली आहे. त्यामुळे परिसरातील नागरिक, ज्येष्ठ नागरिक, बंधू भगिनी हे मोठ्या प्रमाणात ह्या रॅलीसाठी उपस्थित होते. ताईंचा अनुक्रमणिका नंबर 2 आहे. मी सगळ्या नागरिकांना आवाहन करते की आपल्या मतदारसंघाच्या विकासासाठी, आपल्या मतदारसंघाच्या एकतेसाठी, आपल्या मतदारसंघाच्या आणि सगळ्या मोदीजींनी आवाहन केल्याप्रमाणे एक हे तो सेफ आहे, याच्यासाठी आपण सगळ्यांनी पुढे येऊन यावेळेला 100% मतदान करून महायुतीच्या उमेदवारांना आपण सगळ्यांनी विजयी करावं असे आपल्याला नम्र आवाहन करते. सर्व नागरिकांना, नाशिक मध्यच्या सर्व नागरिकांना आवाहन करण्या मी आवाहन करतो की 2 नंबरला सौ देवयानीताई फरांदे या महायुतीच्या उमेदवार कमळाच्या चिन्हावर उभे आहेत. जास्तीत जास्त लोकांनी, जास्तीत जास्त नागरिकांनी सकाळपासूनच मतदान जाऊन लवकरात लवकर मतदान करावं आणि देवयानीताई फरांदे यांना जास्तीत जास्त मतदान निवडून द्यावं असं मी आवाहन करतो. मुळात अतिशय चांगलं काम त्यांनी नाशिक मध्यमध्ये केलेले, अनेक योजना राबवल्या, कोट्यवधीचे कामं त्यांनी केलेले आणि महायुतीचं जे सरकार आहे, मी असं सरकार आजपर्यंत पाहिलेलं नाही. अतिशय चांगलं काम, शेतकरी असो, युवा असो, महिला असो, लाडली बहीण असो, सगळ्या प्रकारचं अतिशय चांगलं काम महायुती सरकारने केलेले. तरी मी नाशिककरांना विनंती करतो, भारतीय जनता पार्टीचे आमचे तिन्ही उमेदवार अतिशय चांगल्या मतदान निवडून द्यावे. आज दिनांक 16 रोजी देवयानीताई, आपल्या कार्यसम्राट माझे आमदार देवयानीताई फरांदे या निवडणुकीला उभ्या राहिलेल्या आहे. 20 तारखेला जे मतदान होणार आहे
त्यात माझं आवाहन आहे, सर्व नागरिकांना विनंती आहे की क्रमांक 2 कमळ निशाणी भाजप पक्ष याचं 2 नंबरचं बटन दाबून जास्तीत जास्त मतांनी देवयानीताईंना मतदान करून विजयी करावे अशी मी विनंती करते. आणि आज आमची रॅली होती तीही अगदी चांगल्या प्रकारे संपन्न झाली आहे. अनेक महिलांचा, कार्यकर्त्यांचा, मुलांचा, ज्येष्ठांचा सर्वांचा सहभाग यात होता. आमचे पक्षाचे सर्व कार्यकर्ते, पदाधिकारी तेही मोठ्या संख्येने उपस्थित होते आणि प्रत्येक ठिकाणी मोठ्या जनसमुदाय आढळून आला. त्यांनी ताईंचे स्वागत केले. अगदी जास्तीत जास्त महिला वर्ग पण होता सहभागी. त्यांनी जंगी असे स्वागत झाले आणि ही रॅली संपन्न झाली. वेद न्यूजसाठी प्रतिनिधी कमलाकर तिवडे, नाशिक.